पसरत हास तुझ्यासाठी. आई हा शब्द किती साधा सोपा शब्द आहे, पण किती माया दडली आहे या शब्दामध्ये. आई एक संपूर्ण जगच आहे तुझ्यामध्ये. जन्म देऊन जगात आणणारी आई, तू एखाद्या देवाचे रूप आहेस. लहानपणापासून अंजरून वंजरून लाडाने खायला प्यायला देणारी आई, तू प्रत्यक्ष अन्नपूर्ण देवी आहेस. आम्ही आजारी पडल्यावर डॉक्टर आणि नर्स दोन्ही होतेस. रात्रभर जागून आमची सेवा करतेस. कधी माया करतेस, कधी रागावतेस, परंतु नेहमी निस्वार्थपणे फक्त आमच्याच भल्याचा विचार करतेस. आई, तू सामान्य असून सुद्धा असामान्य आहेस. लहानपणापासून बघितले तुला दिवस रात्र घरात कष्ट करताना. पहाटे सर्वात आधी उठून स्वयंपाकघरात खुडबुड करतेस, तुझ्यामुळे झोप मोड होते. पण जेव्हा बिछाण्यातून बाहेर येऊन ब्रश केल्यावर लगेच समोर गरमागरम नाश्ता आणि वाफाळलेला चहाचा कप येतो, तेव्हा उरल्यास उरल्यास उसकी सोबतच चिडचिडपणा निघून जातो. मग सुरू होते तुझी धावपळ. आई, आंघोळीसाठी पाणी काढ ना. आई, माझे कपडे कुठे आहेत? डब्बा भरला का? मला नाही आवडत ही भाजी. बेसनची पोळी दे करून किती किती ऑर्डर्स एका पाठोपाठ आहे. पण कधीही त्रागा न करता आई, तू सर्व फरमायशी पूर्ण करतेस. कुठून आणतेस आई एवढा सगळा उत्साह आणि शक्ती? एकदा तुला विचार म्हटलं सुद्धा होतं, पण आई फक्त हसली. एक किती खरी गोष्ट आहे ना, आपण किती आम्ही मैत्रिणींना सुद्धा इतक्या सहजपणे सांगत नाही की तू चुकले आहे किंवा त्यांचं वागणं बरोबर नाही. किती सावधतेने त्यांचं मन न दुखावता त्यांच्याशी बोलतो, पण आई तुझ्या मनाचा कधीच इतका खोलवर विचार करत नाही. माझ्या वागण्या बोलणं तू दुखावशील असा विचारही मनात येत नाही. किती गृहित धरून चालतो आम्ही तुला. बाबांना राग येणार नाही याची काळजी घेते, फ्रेंड्सना वाईट वाटणार नाही याचीही काळजी घेते, पण कधीही तुझ्या मनाची काळजी करत नाही. कधी कधी तर इतरांचा रागही तुझ्यावर काढते, पण तू एखाद्या संताप्रमाणे सारे काही सहन करतेस आणि थोड्या वेळाने काहीही घडलं नसल्याप्रमाणे वागू लागतेस. अपेक्षा करत नाहीस की मी तू चूक कबूल करेन. मी माफी मागण्याआधीच मला माफ करून मोकळी झालेली असेल. आई, फक्त एक माणूसच नाही तर घराचा आत्मा आहेस, कणा आहेस. आई, तुझ्यासाठी एक कविता. आई म्हणजे मंदिराचा उंच कळस. आई म्हणजे अंगणातील पवित्र तुळस. आई म्हणजे भजनात गुंगणावी अशी संतवाणी. आई म्हणजे वाळवंटात प्यावे असे थंडगार पाणी. खरंच आई, तू खूप महान आहेस. तुझे उपकार कधीही मी फेडू शकत नाही. आईची महानता सांगायला शब्द कधीच पुरणार नाही. तिचे उपकार फेडायला सात जन्म सुद्धा पुरणार नाही.